आनंद काका, खरं तर या ऑनलाईन शिक्षणामुळे ना आम्हाला आमचे मित्रमैत्रिणी, शिक्षक यांच्या बरोबर जे आमचं इंटरॅक्शन व्हायचं त्यांची खरी गरज कळली. पण आता तर हे काहीच होत नाही आणि ज्यावेळेस ऑनलाईन आम्ही शिकत असतो त्यावेळेस खूप टेक्निकल प्रॉब्लेम फेस करावे लागतात. अशा वेळेस आम्ही आमचे जे काही एम्स असतात त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट कसं करायचं? ही खरं म्हणजे या कसोटी काळाची देणगी आहे असं मी मानतो, की आपण कसोटी काळातून जात असताना मनातल्या तक्रारी आणि जनातल्या तक्रारी या जर कमी करायला शिकलो आणि आपल्याला त्या तक्रारींची उत्तरं काय बरं शोधता येत आहेत, ह्याचा जर आपण विचार करायला शिकलो, तर आपल्याला त्याचा फार जास्त फायदा होईल असं मला वाटतं. त्यामुळे तक्रारखोरपणा आपल्यातलं कमी होत गेला तर फार चांगलं आहे. आता तू म्हणालास तसं ऑनलाईन शिक्षण, की या ऑनलाईन शिक्षणामध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत. म्हणजे अरे मला सुद्धा अनेक वेळेला वेबिनार घेताना मला आठवतंय चंद्रपूरच्या IMAचा माझा वेबिनार होता आणि जोरदार पाऊस त्यांच्याकडे आणि माझ्याकडे आणि आम्ही 20 ते 25 मिनिटं इतकी खटपट केली. ना माझ्याकडून नेट चालू ना त्यांच्याकडून नेट चालू. आणि मग आम्ही असं ठरवलं, की आपण हा कार्यक्रम करायचा, पण पुढे केव्हा तरी करू. तर आपण सोडायचं नाही. तर असं खूप वेळेला या सगळ्या काळामध्ये होतं आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा भाग असा आहे, की आपल्या सगळ्यांना थेट संवादाची सवय झालेली आहे आणि ऑनलाईनमध्ये येणारे टेक्निकल प्रश्न तर वेगळे, पण आपल्याला न दिसणं, आपले शिक्षक, आपले मित्र-मैत्रिणी न दिसणं, हा म्हणजे म्हटलं तर सरासर अन्याय आहे. आणि त्या अन्यायाला आपल्याला सामोरं जावं लागतंय, तर हे खूप कठीण आहे. म्हणजे सगळ्यांच्यासाठी खूप कठीण आहे. म्हणजे माझा मुलगा जो आहे तो फायनल इयर BScला आहे. तर त्याला सुद्धा भयंकर कंटाळा येतो. कारण तो झुऑलॉजी शिकतो, तर त्याला लॅबोरेटरीमध्ये जाणं, बघणं, डिसाईड करणं, प्रॅक्टिकल करणं याच्यामध्ये खूप रस आहे. त्याला कुठे बाहेर जाता येत नाही. तर आपल्या सगळ्यांच्या पेशन्सची ही कसोटी आहेच आहे. फक्त आपल्याला काय लक्षात घ्यायचंय, की या कसोटीच्यामुळे आपल्या कोणत्या क्षमता आपण वाढवू शकू त्या वाढवून ठेवायच्या. काही क्षमता आपल्या वापरू शकत नाही आहोत, पण काही क्षमता आपण वाढवू शकत आहोत. तर त्यामुळं आपण त्या ज्या वाढवू शकतो क्षमता त्या जर या काळात वाढवून ठेवल्या, तर त्याचा पुढच्या काळामध्ये आपल्याला फायदा होऊ शकेल. म्हणजे ऑनलाईन शिक्षणामध्ये खूप साऱ्या अडचणी येतायत. तर मी माझंच काय-काय शिकता येईल, ते शिकायचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. असा जर मी काही त्याच्यावरती मार्ग काढला, तर त्याच्यातून मला काहीतरी मिळेल किंवा आता तू स्विमर आहेस, तर अर्थातच तुला पाण्यामध्ये उतरता येत नसणार आत्ताच्या काळामध्ये. पण तू तुझा स्टॅमिना मात्र निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं तयार करू शकशील. जे काही तुला फिटनेस एक्सरसाइजेस घरच्या घरी करता येतायत, ती क्षमता जर तुझी वाढली, तुझी रेस्पिरेटरी कपॅसिटी वाढली, तर तुला ज्यावेळेला पाण्याचा वापर खुला होईल पोहण्यासाठी, त्यावेळेला तुला तिथं जाऊन ते करता येईल आणि त्यावेळेला कदाचित तुझी क्षमता जास्त वाढलेली असेल. म्हणजे आत्ताचा फिजिकल फिटनेस वाढवलास, त्यावेळेला स्विमिंगच्या तंत्रावरती जास्त भर दिलास, तर मला वाटतं तक्रारी कमी करून आपल्याला जे काही आपल्या बरोबर आहे, ते आपण जास्तीत जास्त चांगलं कसं वापरू, हा विचार आपल्याला सतत करावा लागणार आहे. पंडित कुमार गंधर्व होते, त्यांचं एक फार चांगलं उदाहरण सांगतात, की त्यांच्या काळामध्ये त्यांना श्वसन मार्गाचा, श्वसन संस्थेचा काही आजार झाला. तेव्हा काही आजच्यासारखी खूप छान औषधं नव्हती. तेव्हा अनेक महिने त्यांना न गाता बसावं लागलं होतं. आणि त्यांना व्हॉईस रेस्ट म्हणजे आता तुम्ही वापरायचाच नाही तो आवाज असं सांगितलं होतं. आणि मग असं झालं, की त्या काळाच्या नंतर जेव्हा ते पहिल्यांदा मैफिलीला आले आणि बसले आणि गायलं, तेव्हा त्यांनी इतकं तयारीने ते गायले, की समोरच्या लोकांना आश्चर्य वाटलं, की अरे हा इतका महिन्यांचा काळ मध्ये गेलेला आहे आणि तरीसुद्धा हा माणूस इतक्या तयारीने कसा गातोय? तर म्हणून जेव्हा त्यांनी विचारलं रसिकांनी कुमारजींना, तेव्हा ते म्हणाले, की त्यांनी मला बाहेर गायला बंदी घातली होती. पण मनातल्या मनात गायला तर बंदी घातली नव्हती ना. म्हणजे त्या संपूर्ण काळामध्ये या माणसाने त्याचा मनातला रियाज हा सतत चालू ठेवला होता.
तर हा जो मनातला रियाज आहे, हा आपण सतत लक्षात ठेवणं, की आपल्याला काय करता येत नाहीये, काय करता येतंय, काय आपल्या नियंत्रणाखाली आहे, काय आपल्या नियंत्रणाच्या बाहेर आहे, हा विचार करून. आणि एक मात्र करायचं, की जे मी सर्वांनाच सांगतो, ते तुला आणि तुझ्या निमित्ताने आपल्या सगळ्या मित्रांनाही सांगेन, की आपल्या स्वप्नांबरोबर तडजोड करू नका. कोरोना काळ आला आहे म्हणजे आता मी स्वप्न बघणंच सोडून देणं, तर असं नाहीये. मगाशी अल्पविराम असा शब्द वापरला तिनं. तर तो अल्पविराम, स्वल्पविराम जो काय असेल तो, पण पूर्णविराम नक्की नाही. आणि अल्पविराम आणि स्वल्पविराम हे सुद्धा आपणच ठरवलेले आहेत. आपल्यातले काही जण पूर्णविराम असंही म्हणू शकतात. पण पुन्हा आपल्याकडे तिन्ही म्हणण्याचा चॉईस आहे. तर आपण अल्पविराम आणि स्वल्पविरामच म्हणूया. आणि त्या काळामध्ये अडचणी तर निश्चित आहेत. म्हणजे अरे मला असं वाटतं, अनेक मुलं अशी आहेत ना आपल्यातली, आपण आत्ता कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी जेव्हा गप्पा मारत होतो, तेव्हा आपण म्हणालो, की जीबी आता पॉकेट मनी झालाय. तुम्ही सगळेजण मला सांगत होतात, की आज तुम्ही कसं तुमचे जीबी वाचवलेत आत्ताच्या कार्यक्रमासाठी. तर हे निदान आपण जीबीचा हिशोब करू शकतोय. पण ज्यांच्याकडे अशा तऱ्हेचं नेटवर्कच नाही, त्या मुलांच्या शिकण्यावरती काय बरं परिणाम होत असेल? त्यामुळे आपल्याला ना नेहमी हाही विचार करावा लागतो, की आपण ज्याबद्दल तक्रार करतो, ती गोष्ट तक्रार करण्यासारखी आहे हे सुद्धा माहिती नसलेले खूप सारे लोकं आपल्याच वयोगटातले आपल्या आजूबाजूला असतात, की त्यांच्याही अडचणी निश्चितपणे आपल्यापेक्षा जास्त आहेत. त्याचाही विचार आपल्या मनात आला पाहिजे. तो विचार आला तर आपला तक्रारखोरपणा आपोआप कमी होतो. त्यामुळे हे आपण डोक्यात घेतलं, ह्या सगळ्या गोष्टी जर डोक्यात घेतल्या, तर जे आपल्याला आवडत नाहीये, त्याच्याबरोबर आपल्याला कसं राहता येईल? आवडत नाहीये बरं का, कधीच आवडणार नाहीये. तर जे आपल्याला आवडत नाही त्याच्याबरोबर राहण्याचे 2 मार्ग असतात मनातले. एका मार्गाला म्हणतात तडजोड, कॉम्प्रोमाईज. दुसऱ्या मार्गाला म्हणतात ॲडजस्टमेंट, जुळवून घेणं किंवा समझोता. तर तडजोड की समझोता, कॉम्प्रोमाईज की ॲडजस्टमेंट, हा आपला नेहमीचा भाग आपल्याला सतत लक्षात घ्यावा लागतो. समझोता असतो ना, त्याच्यामध्ये स्वीकार असतो. आणि तो स्वीकार जर आपल्यामध्ये आला, तर आपोआपच या सगळ्या अडचणींच्या बद्दलचा आपला तक्रारखोरपणा कमी होईल. मी आत्ता जेव्हा या कार्यक्रमाच्यासाठी माझ्या घरून निघालो आणि या स्टुडिओमध्ये यायला निघालो, त्यावेळेला वाटेत एका सिग्नलला मी एक फार मनोरम असं दृश्य पाहिलं. ते दृश्य असं होतं, की फुलांचे गजरे करून विकणारा एक माणूस आणि त्याची बायको असणार, ती दोघे जण असे गजरे विणत फुटपाथच्या एका बाजूला बसले होते. तर आज रविवार आहे, तर संध्याकाळी जर काही माणसं बाहेर पडली आणि पडतायत सध्या माणसं बाहेर, तर ह्यांची फुलं तरी विकली जातील. आणि ते मोगरीचे गजरे विणत असताना दोघे जण एकमेकांशी गप्पा मारत होते. आणि त्या दोघांचे चेहरे मी बघत होतो आणि लांब अंतरावरती होतो. त्यामुळे त्यांची स्क्रिप्ट काय असेल, असं मी मनामध्ये स्वतःच्या घोळवत होतो. आणि माझ्या असं लक्षात आलं, की ते दोघे हसऱ्या चेहऱ्याने एकमेकांशी गप्पा मारत होते. त्या फुटपाथवरती बसून पावसाची सर नुकतीच गेली होती. एका बाजूने तालामध्ये त्यांच्या त्या वेणीमध्ये मोगरे विणले जात होते. त्याची ती वेणी तयार होत होती आणि आणि हे दोघे जण एकमेकांकडे बघत होते. आणि त्यांचं संभाषण सुद्धा तालामध्ये चाललं होतं. तेव्हा माझ्या मनात असा विचार आला, की या दोघांचं जगणं कसं असेल? या दोघांच्या जगण्यामधल्या अडचणी काय असतील? आणि आपण आज आपल्या संचारावरती बंदी आली. आपल्याला आपल्या शिकवण्याची शैली बदलायला लागली. या तऱ्हेच्या जे काही बदल आपल्या आयुष्यात झाले, त्याच्यापेक्षा ह्यांच्या आयुष्यात झालेले बदल कितीतरी जास्त तीव्र असतील. ते तीव्र बदल स्वीकारून ही 2 माणसं जर इतकी छान गप्पा मारत तालावरती काम करू शकतायत, तर क्या बात है! मग आपण तक्रार कशाची करायची? कशासाठी करायची? त्यामुळे परिस्थिती आपल्याला बेसूर लावण्यासाठी उद्युक्त करते आहे. पण शेवटी सूर हा जर आपल्याच गळ्यातून येणार असेल, तर सूर का बेसूर हाही चॉईस आपल्याकडेच आहे, हे आपण सतत लक्षात ठेवायला पाहिजे.